नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मार्केटमध्ये अगदी छान छान सीताफळं यायला लागलेली आहेत. आपण सीताफळं नेहमीच खातो, पण आज मी तुम्हाला सीताफळापासून एक गोड पदार्थ दाखवणार आहे, सीताफळ कलाकंद. आपण सुरुवात करूया. इथे मी 1 लिटर फुल क्रीम मिल्क गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम झालेलं आहे, हे बघू शकता. दुधाला आपण उकळी येऊ द्यायची नाही आहे. हे फक्त गरम झालं की ह्यात आपण लिंबाचा रस घालायचा आहे. इथे 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि त्याच्यात 2 टेबलस्पून एवढं पाणी घातलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हे दुधात घालून घ्यायचं आहे. दूध व्यवस्थित फाटलेलं आहे. हे पनीर वेगळं झालेलं आहे, पाणी वेगळं झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे गाळून घेऊया. आता ह्याच्यावर थोडं साधं पाणी घालूया, म्हणजे लिंबाचा जर आंबटपणा कुठे असेल तर तो निघून जाईल. आपलं पनीर तयार आहे. आता इथे मी काय केलं आहे, 1 लिटर फुल क्रीम मिल्क घेतलं होतं आणि ते आटवून त्याचं पाव लिटर एवढं केलेलं आहे. ते आता आपण पॅनमध्ये काढून घेऊया. गॅस ऑन करूया. इथे आता मी अर्धा कप एवढी साखर घेतलेली आहे, ती घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे साखर आपली मेल्ट झालेली आहे. आता आपण ह्याच्यात पनीर घालून घेऊया. मिक्स करूया. आपलं हे मिश्रण जे आहे ते घट्ट होत आलेलं आहे. आता आपण ह्याच्यात सीताफळाचा पल्प घालायचा आहे. मी 1 सीताफळ घेतलं होतं, त्याचा पल्प करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात घालून घेऊया. इथे मी 3 टेबलस्पून एवढी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती आता घालून घेऊया. मिल्क पावडर घातल्यानंतर आपलं हे जे मिश्रण आहे ते पटकन ड्राय होणार आहे. अर्धा टीस्पून वेलची पावडर घालूया. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या आपल्या मिश्रणाचा छान गोळा तयार होत आलेला आहे. आता जेव्हा ह्या भांड्याचा तळ दिसायला लागतो, हे बघू शकता, तेव्हा आपलं हे मिश्रण रेडी आहे असं समजायचं. आता आपण बाजूनी 1 चमचा तूप सोडणार आहोत. आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि हे आपण ज्या ट्रेमध्ये सेट करायचं आहे त्याच्यात काढून घेऊया. हा ट्रे आहे, ह्याला मी इथे बटर पेपर लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण आपलं मिश्रण काढून घेऊया. आता आपण बदाम आणि पिस्त्याचे काप इथे घालून घेऊया. अशा रीतीने आपलं सीताफळ कलाकंद तयार आहे. ह्या सीताफळाच्या सीझनमध्ये नक्की करून बघा आणि कसं झालं ते आम्हाला कळवायला विसरू नका. तर अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.